नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. चित्ताकोला ग्रामपंचायतीत कंटोनमेंट झोन, कडक पोलीस बंदोबस्त. पावसात खानापूर गोवा महामार्ग बंद पडतो धोका. पावसान रस्त्यार झाला चिखल, प्रवासीला जीव मुठीत धन प्रवास. उत्तर कन्नड जिल्ह्यात आणि राज्यात मेळ 122 सरकारी आस्पत्रेत डायलिसिस घटका बंद जावच्या मार्गार. मान्य विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्दी हेमगेली येल्लापूर तालुक्याच्या माविनमने पंचायतीत भेट. कोरोनाच्या वाढत्या संक्रमणाला लागून नियंत्रणा हाडतीसाठी पंचायतीन रामनगरचे प्रवेशद्वार केले बंद. आता सविस्तर खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात आणि राज्यात मेळून 122 आस्पत्रेत डायलिसिस घटका बंद जावच्या वाटेर. कारवार BRS हेल्थ अँड रिसर्च इन्स्टिट्यूट हेमी चलोवचे उत्तर कन्नड जिल्ह्यात आणि राज्यात सगळे मेळून 122 आस्पत्रेत डायलिसिस घटक सध्याच बंद जावच्या तयारीत आशिल्ल्यान मूत्रपिंडाच्या व्याधीन त्रस्त आशिल्ल्या रोग्याक या भयान आणि जीव हैराण जाला. BRS हेल्थ अँड रिसर्च इन्स्टिट्यूट प्रायव्हेट लिमिटेड ही संस्था राज्य आरोग्य आणि कुटुंब खात्याच्या सहयोगान राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत राज्याच्या बहुतेक सरकारी आस्पत्रेत डायलिसिस घटक गेल्ल्या कितल्याशा वर्षांच्यान सेवा दितात. हे गरीब डायलिसिस रोग्याक एक वरदान जाल्लें आसा. खाजगी आस्पत्रेत हे डायलिसिस पैशाच्या दृश्टीन खूप म्हारग आसा. जाल्यार BRS संस्थेच्या सहकारान आणि सरकारी आस्पत्रेत मेळचे हे सौलभ्य किडनीच्या त्रासान जीवन मरणाच्या मध्ये संकटात आशिल्ल्याक एक संजीवनी जावन आशिल्ली. जाल्यार तेतूंतच राज्यात बहुतेक सरकारी आस्पत्रेत डायलिसिस घटक समर्पक काम करतात. उत्तर कन्नड जिल्ह्यात 12 तालुका आस्पत्रेत डायलिसिस घटक असून ही सगळी घटका BRS संस्थाच चलयतात. जाल्यार जोयडात मात्र या घटकात रोगी येवन जावन हे घटक बंद केला आणि थोड्या घटकात रोगी उरले तरी आस्पत्रेची परिस्थिती गंभीर जाला. या घटकात काम करच्या कर्मचाऱ्याक वेळार पगार मेळना. आज फाल्यां पगार मेळटलो म्हूण कर्मचारी काम केल्यार डायलिसिसाक जाय ती सामग्री BRS संस्थेच्यान मेळना. डायलिसिस स्वच्छ करूंक लागचे हायड्रोजन पेरॉक्सायड, औषध, कीट असली वस्तू पुरवणी करची BRS संस्थेन थांबयली आसा. जिल्ह्यात दर दिवसाक 400 पेक्षा जास्त मूत्रपिंडाचे रोगी डायलिसिस करून घेवचे आसात. ही घटका बंद जाल्यार या रोग्याली फुडले गती कितें हो यक्ष प्रश्न हेमगेल्या कुटुंबाक पडला. सध्या 1-2 दिवसाक मात्र ही घटका चलोवची सामग्री घटकात शिल्लक असून फुडें कितें जातले हे सांगचे कष्ट जाला. या BRS संस्थेच्या सांगण्याप्रमाणे सरकाराले सुमार 28 कोटी रुपये BRS संस्थेक येवचे बाकी आसात. कनिष्ठ प्रमाणाच्या मूत्रपिंडाच्या रोग्याक डायलिसिस करूंक म्हयन्याक कमीत कमी 1 लाखापेक्षा जास्त खर्च येता अशें तेमी म्हणटात. BRS संस्थापकान MNC हेल्थ शेअरात नुकसान जाल्ले निमित्ती BRS संस्थेचो अध्यक्ष BR शेट्टी हेमी राजीनामा दिलो आणि BRS संस्थेक नष्ट जावूक हेच कारण ठरले आणि या कारणान भारतात आशिल्ली तेमगेल कंपनी नुकसानात गेले. सरकारान बेगी बाकी आशिल्ले आर्थिक सहाय्य मंजूर केल्यार मात्र डायलिसिस घटक चालू दवरूं शकतलो, नापेक्षा नाइलाजान बंद करचे पडटले अशें BRS संस्थेची म्हणणी. BRS संस्थेच्या व्यवस्थापका कडेन मंत्री शिवराम हेब्बार आणि राज्याचे मुख्य कार्यदर्शी हेमी चर्चा करून आरोग्य मंत्र्या कडेन माहिती दिला. शक्यतो बेगी उपाय करतले अशें जिल्हा उस्तुवारी मंत्री शिवराम हेब्बार हेमी कळयला. पण अकस्मात डायलिसिस घटका बंद करची ही योग्य न्ही. मानव हक्काचे उल्लंघन जातले. सरकारान हेजेर गंभीर विचार करून मूत्रपिंडाच्या रोग्याक संजीवनी आशिल्ली असली सरकारी आस्पत्रेंतली डायलिसिस घटका सुव्यवस्थीत चालू दवरची. सरकारान रोग्याच्या जिवाकडे खेळ खेळचो न्ही अशें कारवारचे समाजसेवक जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष श्री माधव नायक हेमी सांगले. आता सरकार या विषयाचेर कितें उपाय करता हेजे कडेन सार्वजनिकां लक्ष आसा. पावसात खानापूर गोवा महामार्ग बंद पडतो धोका. पावसान रस्त्यार झाला चिखल, प्रवासीला जीव मुठीत धन प्रवास. जोयडा काम बंद पडिल्ल्या खानापूर गोवा महामार्गाची पावसान दुरवस्था जाल्ली आसा. जागजाग्यार खड्डे आनी चिखल जाल्ल्यान वाहन अडकून पडटी आसात. ताका लागून ह्या रस्त्याक वाली कोण असो प्रश्न निर्माण जाला. आता पावसात हो मार्ग पूर्णतः बंद जावची भंय निर्माण जाला. गेल्या वर्साच्यान ह्या मार्गाचे काम पूर्णतः बंद जाल्लें आसा. जागजाग्यार रस्तो खणून दवरलात. ताका लागून उन्हाळ्यात धुळीचो त्रास सहन करच्या चालकांक
आता चिखलांतल्यान खड्ड्यांतल्यान वाहन घेवन वचपाक नाके नऊ जाता. वादळामुळे गेल्या 4 दिवसांच्यान जोरदार पावस पडटी आसा. ताका लागून ह्या मार्गा वयल्यान वयच्या वाहन चालकाक जीव मुठीत धरून प्रवास करचो पडटा. चित्ताकुला ग्रामपंचायत कंटोनमेंट झोन पंचायत व्याप्तीत कडक बंदोबस्त. कारवार. कोरोनाचा काळ आणि मानवी जीवनाक दुष्काळ अशी परिस्थिती असताना उत्तर कन्नड जिल्ह्यात बरेच ग्रामपंचायत क्षेत्र लॉकडाऊनान कंटोनमेंट झोन म्हणून जाहीर केला. तितूंतच कारवार चित्ताकुलाची एक ग्रामपंचायत. सध्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत लॉकडाऊन करून जनजीवनासाठी भायर फिरतल्याक आळबंद हाडसाठी दारादारान जीवनावश्यक वस्तू पुरवची व्यवस्था केला. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत कोविड संक्रमणा लागून आजपर्यंत 6 जण मरण पावलात. आता कोविड प्रकरणां वाडिल्ल्यान चित्ताकुला कंटोनमेंट झोन जाहीर केला. लोकांक घराबाहेर वचनासतना सहकार करूं जाय अशें चित्ताकुला ग्रामपंचायत पीडीओ राजेश नायक हेमी कळयला. चित्ताकुलात आतापर्यंत 200 पेक्षा जास्त कोरोना संक्रमित रुग्ण मेळ्ळे. या संक्रमणाच्या निवारणासाठी स्थळीय ग्रामपंचायतीक सरकारान सूचना दिल्यात. चित्ताकुला भितर प्रवेश करूंक निषेध केला. बॅरिकेड घालून रस्ते बंद केलात. पोलीस बंदोबस्त कडक पहारो दवरला. अनावश्यक फिरतल्याक वाहनाक दंड जप्त करचे आणि दंड घालची प्रक्रिया सुरू आसा. ग्रामपंचायत व्याप्तीत तरकारी, रेशन, मासळे मार्केट निर्बंध केला. वार्डा जीवनावश्यक वस्तू विकच्या व्यापाऱ्याक घरा वचून वस्तू विकूंक नेमणूक केला. कोणी आरोग्यान बरो ना जाल्यार तेमी फोन केल्यार वाहन घराकडेन येवन व्हरची व्यवस्था केला. शक्यतो लोकांन घरांतल्यान भायर नासतना आपली प्रकृती सांबाळची अशें ग्रामपंचायत चित्ताकुला मार्फत सार्वजनिकांक कळयला. मान्य विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी हेमगेली येल्लापूर तालुक्याच्या माविनवणे पंचायतीत भेट. येल्लापूर. मान्य विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी हेमी येल्लापूर तालुक्याच्या माविनवणे पंचायतीत भेट देऊन थंयचे व्यवस्थाबद्दल अधिकारी आणि स्थळीय जनप्रतिनिधी बरोबर चर्चा केली. अधिकारी, जनप्रतिनिधी आणि सार्वजनिकांच्या मदतीन कोरोना प्रकरण कमी जाते आसा ही एक आनंदाची गोष्ट असे तेमी सांगले. स्थानिक सोसायटी आणि पंचायती मार्फत सार्वजनिकांक कसले त्रास जावं म्हण किराणी, औषध, भाजीपालो आणि इतर आवश्यक सेवा घरान पावयते आसात असे श्री शांताराम सिद्धी हेमी सांगले. नंतर प्राथमिक आरोग्य केंद्रात भेट देऊन आवश्यक विषयाबद्दल डॉक्टराबरोबर चर्चा केली. कोरोनाच्या वाढत्या संक्रमणा लागून नियंत्रणा हाडचीसाठी पंचायतीन रामनगरचे प्रवेशद्वार केले बंद. जोयडा. कोरोनाच्या वाढत्या संक्रमणा लागून नियंत्रणा हाडचीसाठी पंचायतीन रामनगरचे प्रवेशद्वार बंद केलात. तसेच बाजाराविचे सगळे रस्ते बंद केलात. रामनगर पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील हेमगेल्या मार्गदर्शना सकल प्रवेशद्वार बंद केले आसात. तसेच आजूबाजूचे वाढचे रुग्ण लक्षात घेऊन शिरगाव, मालवा हे गाव बी सीलडाऊन केले आसात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 631 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. कारवार 46, अंकोला 102, कुमटा 42, होन्नावर 69, भटकळ 88, शिरशी 37, सिद्धापूर 159, येल्लापूर 15, मुनगोड 16, हळयाळ 31 आणि जोयडा 26 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच 1335 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 35,701 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तसेच 28,700 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 6,554 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तितूंत भितर 434 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 6,120 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 11 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 447 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात.
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.